आज घरोघरी सगळ्यांच्या दारात गुढी उभारली जाते. मराठी नवीन वर्षानिमित्त आज मी तुम्हाला गुढीपाडवा स्पेशल थाळी दाखवणार आहे. आज आहे गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात आपल्या मराठी माणसांची. सगळे सकाळी लवकर उठले, गुढी उभारायची होती. मुलं सुद्धा लवकर उठले आणि त्यांनी मदत केली. गुढी उभारली आम्ही. त्यानंतर आम्ही पूजा करून घेतली. मुलांनी सुद्धा ही आवडीने पूजा केलेली आहे. आता मी जेवणाला सुरुवात करते. आज आमच्याकडे जेवण जे केलं जातं, देवाला नैवेद्य असतं, गुढीला नैवेद्य असतं. त्यामुळे आम्ही कांदा लसूण जेवणामध्ये वापरत नाही. तर जेवण मी आधी डाळ कुकरला लावून घेते. तर तुरीची डाळ घेतली, वाटीभर डाळ आहे, ती स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये टोमॅटो आणि मिरची घातलेली. पाणी घालायचं आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. 3 शिट्ट्या दिलेल्या आहेत, कुकरला लावून घेतलेली मी डाळ. आता दुसरी भाजी मी शेंग बटाट्याची करणार आहे. तर शेंग बटाट्यासाठी मी शेवगाच्या शेंगा घेतल्या आहे. त्या कट करून घेते. त्याचे दोरे वगैरे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. असे करून मी शेंगासुद्धा मी हे बघा साफ करून घेतले. त्यामध्ये बटाटे घालणार आहे. छोटे बटाटे घेतले, 2 बटाटे घातलेले आहेत. असे लांबट आकारचे कट केलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ह्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे, कारण बटाटे काळे पडू शकतात. आता आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणासाठी मी टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं याची पेस्ट करून घ्यायची. लसूण आणि कांदा वापरायचा नाही आहे. वाटण करून घेतलं आहे. खोबरं मी फक्त आधीच भाजून घेतलेलं आहे आणि त्याचं वाटण करून घेतलं आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर घातली. लसूण, आलं वगैरे घातलेलं नाही आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये तेल घातले, मोहरी, जिरं, कढीपत्ता घालायचा आहे. मिक्सरला वाटलेलं वाटण घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो, कोथिंबीर आणि आल्याचं. एकदा व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी हळद घालणार आहे, मीठ घालायचं आहे. वाटण जर असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतलं की यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची. 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत मी. मालवणी मसाला 1 चमचावर घातलेला आहे. वाटण हे व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता मस्तपैकी हा वाटण परतून घेतलं. यामध्ये शेंगा, बटाटा आपल्याला घालायचा आहे. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून घेतलेलं आहे मी. यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी हे व्यवस्थित सगळं मिक्स करते. पाणी घातलं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे 10 मिनटं वाफ द्यायची आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या भाजीची तयारी करायची. त्यासाठी मटार घेतलेले आहेत आणि पनीरसुद्धा मी घरातच बनवला होता. पनीर कट करून घेऊया. छोटे-छोटे आकाराचे पनीर कट करून घेतलेले आहेत मी. आपण शेंगा बटाट्याची भाजी बघूया. मस्त अशी झालेली आहे. यामध्ये वाटण घालायचं आहे. खोबरं भाजून घेतलं होतं आणि थोडीशी कोथिंबीर ह्याचं वाटण केलेलं आहे. आलं लसूण वापरलेलं नाही आहे मी त्यामध्ये. 2-3 चमचे मी ओलं खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. वरून थोडंसं किसलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. यामुळे ना या भाजीला टेस्ट अजून छान येते. चिरलेली थोडीशी कोथिंबीर. तयार आहे झटपट असं शेवग्याच्या शेंगाची भाजी. नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. आता दुसरी भाजी करायची पनीर मटारची. तर त्यासाठी मी घेतले टोमॅटो, थोडे काजू, आलं आणि कोथिंबीर. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. मध्ये तेल घातलंय. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यात अमूल बटर घालू शकता, पण आज नैवेद्य असल्यामुळे मी अमूल बटरचा वापर केलेला नाहीये. पण पनीरच्या भाजीमध्ये अमूल बटर घाला, खूप छान लागतं. तर थोडंसं पनीर मी जरा तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. सगळे पनीर काढून घेतले. त्याच कढईमध्ये मी थोडं जिरं घातलेलं आहे आणि टोमॅटो, काजू आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. ह्यामध्ये 2 चमचे आपल्याला ओलं खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. खोबरं आणि कोथिंबीरचं मगाशी तुम्हाला सांगितलं होतं वाटण, तेच घातलेलं आहे मी. तर आता हे सगळं वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झालं की यामध्ये हळद, थोडा मालवणी मसाला घातलेला आहे मी. हिरव्या मिरच्या घातल्या 2 आणि आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा. तर मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि आता ह्यामध्ये मी ह्या पनीरच्या भाजीला छान टेस्ट येण्यासाठी किचन किंग मसाला घातला आहे. अर्धा चमचाभर मी किचन किंग मसाला घातलेला आहे. व्यवस्थित हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण परतून घेतलं. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत मटार. मटार मी चांगले स्वच्छ धुवून घेतले होते. हे बघा. वाटणामध्ये जर असे मटार आपल्याला परतून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे मटार चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर मटार आपल्याला शिजवून घ्यायचे 5-7 मिनटं, म्हणजे जास्तीत जास्त 10 मिनटं तरी हे मटार शिजवून घ्यायचे. झाकण लावून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे शिजवायला. तोपर्यंत आपण डाळ बघूया. डाळसुद्धा चांगली शिजलेली आहे. याचं वाटण तयार करून घ्या. खोबरं घेतलं, ओलं खोबरं. थोडीशी हळद घालायची आहे, पाव चमचाभर. थोडंसं जिरं, अर्धा चमचाभर आणि हिंग थोडंसं घालायचं आहे. वाटण तयार करायचं आहे. या डाळीमध्ये आपल्याला हे वाटण घालून घ्यायचं आहे. हे बघा. त्यामुळे काय होतं, डाळीला चांगली टेस्ट येते. तुम्ही कधी पण ना डाळ जर केली तर तुम्ही थोडंसं ओलं खोबरं घालून अशा पद्धतीत तुम्ही डाळ करून पहा. नक्की आवडेल तुम्हाला. गॅसवर पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल घालायचं, मोहरी, जिरं, कढीपत्ता घालायचे, फोडणी द्यायची. त्यानंतर आपल्याला ही डाळ घालायची. मस्त अशी डाळीला उकळी द्यायची, मीठ घालायचं चवीपुरतं
आणि आपल्याला चांगली उकळी द्यायची. थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ही वाटणात घालायची नाही, नाहीतर डाळीला असा पिवळा रंग येत नाही. तुम्हाला पाहिजे तर डाळीमध्ये थोडंसं एक छोटासा आल्याचा तुकडा टाकून तुम्ही डाळीमध्ये घालू शकता, म्हणजे वाटणामध्ये. तर तयार आहे झटपट अशी गोडी डाळ. तर करून पहा, तुम्हाला ही डाळ नक्की आवडेल. तर आता एका बाजूला मी मटार शिजवायला ठेवले होते पनीरच्या भाजीचे. तर ते सुद्धा आता मटार चांगले शिजलेलं आहे आणि मस्त असा ग्रेव्हीला पण चांगला असा घट्टपणा पण आलेला आहे मस्तपैकी. आता वरून पनीर घालायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे फक्त 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची. तयार आहे मस्त अशी झटपट अशी पनीरची भाजी. ह्यामध्ये पाहिजे तर तुम्ही कसुरी मेथी घालू शकता, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी काही घातलेली नाही आहे. असेल तर तुम्ही नक्की घाला. अमूल बटर घालू शकता. नैवेद्य असल्यामुळे मी अमूल बटर घातलेला नाही आहे. झाली मटर पनीरची भाजी. आता आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. तर पुऱ्यांसाठी एक ताट घेतलेलं आहे. त्यामध्ये 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक पाव वाटीभर बेसन घेतलेलं आहे आणि 3 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीपुरतं. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे तेलाचं मोहन. तर 2 चमचेभर मी तेल घेतलं होतं. थोडंसं गरम करून घेतले आणि याचं आपल्याला मोहन घालायचं आहे. हे तेल व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीतल्या पुऱ्या करून पहा. ला भारी लागतात आणि मस्त अशा कुरकुरीत पण लागतात आणि खायला एक नंबर लागतात पुऱ्या. तर आपण नुसत्या गव्हाच्या पिठाच्या करण्याच्या ऐवजी तुम्ही अशासुद्धा पुऱ्या करून बनवून पहा. तुम्हाला नक्की आवडतील. आता चांगलं हे तेल व्यवस्थित ह्या पिठामध्ये करून घेतलेलं आहे. आता पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीला मळतो त्या पद्धतीत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ मी मळून घेते. तयार आहे. हे बघा, पुऱ्यांचं पीठ तयार करून घेतलेलं आहे मी. याला थोडंसं तेल लावायचं वरून आणि हे पीठ झाकून आपल्याला 15 मिनटं ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवला तरी काही हरकत नाही. आता आपल्याला करायचं आहे श्रीखंड. श्रीखंडसाठी मी रात्रीच दही होती, मी घरातच दही केली होती. ती चांगली कापडामध्ये बांधून त्याच्यावर असं जड मी खलबत्ता ठेवला होता आणि चांगलं हे बघा अशा पद्धतीमध्ये हा चक्का तयार करून घेतला आहे मी. तर आता जी पुरणपोळीची जी चाळणी असते ना, त्याच्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. पाव वाटीभर मी साखर घेतली, ती मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायची आहे. कारण चक्का काही मी जास्त घेतलेला नाही, थोडाच घेतलेला आहे. आता हे आपल्याला चाळणीवर व्यवस्थित दाबून असं हे चाळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं माहिती, त्याच्या गुठळ्या वगैरे राहणार नाही आणि व्यवस्थित एकसारखे असं हे श्रीखंड असं मऊ तयार होतं. हे बघा. तुम्ही जर डायरेक्टली असं घेतलात आणि जर केलं तर त्याच्या गुठळ्या राहू शकतात मध्ये-मध्ये. आता ह्यामध्ये पाववाटीभर आणि अजून थोडीशी पिठी साखर मला लागलेली आहे. जेवढी मी मिक्सरला वाटलेली आहे तेवढी मी घातलेली आहे. आता हे सगळं पिठी साखर आणि हा जो चक्का केलेला आहे तो मी मिक्स करून घेते चांगला. हे बघा या पद्धतीत. ह्यामध्ये मी घालणार आहे श्रीखंड. जरा मी आंब्याचा फ्लेवरचं करणार आहे. तर माझ्याकडे आंब्याचा जरा क्रश होता तो मी घातलेला आहे याच्यामध्ये. त्यामुळे चांगली अशी आंब्याची टेस्ट थोडीफार येते मग त्याला. तर आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते मी. ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे म्हणजे आधीच मी दुधामध्ये, गरम दुधामध्ये केसर मिक्स करून ठेवले होते. बघा कलर छान आलेला आहे. तर ते सगळं घालायचं आहे आपल्याला. त्यामुळे श्रीखंड अजून छान लागतं आणि श्रीखंडला चांगला कलरसुद्धा येतो. हे सगळं मी मिक्स करून घेते. ह्यामध्ये मी आता काजू, बदाम, पिस्ता होते ते मी घातलेले आहेत. ते सुद्धा आपल्याला मिक्स करायचे आहेत. ह्या वेलची पावडर घालायची आहे थोडीशी. तर मी वेलची पावडर घातलेली आहे. जायफळ असेल जायफळ तुम्ही किसून घालायचं आहे. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घातलेलं नाही आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे मस्त असं आंबा श्रीखंड. आणि कसं वाटलं हे मला नक्की सांगा. तर आता हे बघा मस्तपैकी असा आंब्याचा फ्लेवर, आंब्याचा कलर आणि टेस्ट पण भारी आहे. तर नक्की या पद्धतीतलं तुम्ही श्रीखंड करून पहा. तुम्हाला हे श्रीखंड नक्की आवडेल. श्रीखंडसुद्धा आता तयार झालेलं आहे. गोड मस्तपैकी आजचा बेत आहे. आता मी पुऱ्या करणार आहे. तर श्रीखंड असलं तर पुऱ्या पाहिजेच. तर पुऱ्यांसाठी मी आता पीठ मळलेलं आहे मगाशीच. आता आपल्याला पिठाचे गोळे करून घ्यायचे. ते लिंबाच्या आकाराचे मी गोळे तयार करून घेते. हे बघा. आधी 5-6 गोळे तयार करून घेतले की पुऱ्या लाटायला पण जास्त वेळ लागत नाही. तर आधीच गोळे करून घ्यायचे. तर आता मी पहिले 5-6 गोळे करून घेते आणि मग आपल्याला लाटून घ्यायचे. तर ह्या बघा, ह्या पद्धतीमध्ये मी एकदाच थोडेसे लाटून घेते आणि मग तळणार आहे. हे बघा, मस्त अशा पुऱ्या खायला एकदम टेस्टी आहेत. कारण रवा घातलेला आहे, बेसन घातलं आहे. त्यामुळे पुऱ्या जराशा वेगळ्या लागतात आणि खायला पण खूप छान लागतात. आणि श्रीखंड बरोबर तर खूप छान लागतात. तर नक्की अशा पद्धतीत तुम्ही पुऱ्या करून पहा. आता सगळ्या मी लाटून घेतलेल्या आहे पुऱ्या. आता पुऱ्यांना आपल्याला तळून घ्यायचं. तर गॅसवर मी आधीच तेल गरम करायला ठेवलं आहे. हे बघा. तर पुरी आता मस्त अशी टम्म फुगणारी आहे. तर जेवढ्या मी पुऱ्या केल्या तेवढ्या सगळ्या फुगलेल्या आहेत.
हे बघा, व्यवस्थित तेल तापवलात ना की पुऱ्या व्यवस्थित भाजल्या पण जातात आणि पीठ व्यवस्थित मळलं ना तर पुऱ्यासुद्धा सुंदर होतात तुमच्या. तयार आहेत झटपट अशा ह्या मी केलेल्या रवा, बेसन आणि गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या. करून पहा, या पुऱ्या तुम्हाला नक्की आवडतील. पण तयार झालेलं आहे. आता आपण ताट तयार करून घेऊया. ताटासाठी आधी पहिले ताटात थोडंसं मीठ घातलेलं आहे, भात, गोडी डाळ, शेंग बटाट्याची भाजी, पनीर मटारची भाजी केलेली आहे, त्याबरोबर श्रीखंड, दही घेतली, दहीवर थोडंसं मसाला आणि मीठ घालायचं, छान तशी आंबटच दही, त्याच्यामध्ये साखर बिकर घालायची नाही, अशा पद्धती दही खायची मस्त. भातावर थोडीशी डाळ घातली आहे, तोंडाला अशी काकडी घेतलेली आहे, थंडगार, आता उन्हाळा सुरुवात झालेली आहे आणि मस्त अशी गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या. असा हा मी आज गुढीपाडवा स्पेशल थाळीचा बेत केलेला आहे. गुढीपाडवा स्पेशल अशी मी कांदा लसूण न वापरता केलेली थाळी आहे. आवडली असेलच तुम्हाला आणि देवाला सुद्धा आता मी नैवेद्य दाखवून घेतो. जर ही थाळी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आज मी तुमच्यासाठी एकदम छोटासा असा व्हिडिओ तयार केलेला आहे. आमच्याकडे गुढीपाडवाला आम्ही काय करतो, कसं जेवण करतो, हे तुम्हाला मी आज आमच्याकडची पद्धत दाखवलेली आहे. आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईकसुद्धा करा व्हिडिओला. चला भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.